जय शिवराय भावांनो, स्वागत आहे भाऊ चॅनलमध्ये. जय जे क्रिएशन मराठी भावांनो. तर आजचा व्हिडिओ कडक दिला भावांनो. आजचा व्हिडिओ पूर्ण भावांनो. आजचं सॉन्ग म्हणजे ट्रेंडिंग सॉन्ग आहे भावांनो इंस्टाग्रामचं. तर आजचा तुम्हाला डॅमो व्हिडिओ आवडला आपल्या चॅनलला एक लाईक, चॅनल सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा भावांनो. चला तर व्हिडिओचा डेमो पाहून घेऊया. उन कुत्तों के सामने मत नाचना, नाच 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 दिखाओ। तर भावांनो, आपला आजचा डॅमो व्हिडिओ कसा होता तिकडून नक्की सांगा भावांनो. अशी नवीन नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ एडिटिंग शिकण्यासाठी भावांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. नोटिफिकेशन बेलला ऑल प्रेस करा भावांनो. जाऊ आपण नवीन नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ बनवू तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळण्यासाठी भावांनो. तर भावांनो, आपला डॅमो व्हिडिओ कसा होता त्याची एक कमेंट तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाकू शकता भावांनो. उद्या 30 कमेंट मी सांगणार आहे फर्स्ट. तर भावांनो चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता डॅमो व्हिडिओ कसा होता तसं आपण सिंपल साध्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने शिकवणार आहे भावांनो. सिंपली तुम्हाला प्लसवर क्लिक करून भावांनो तुम्हाला इथे एक पाहू शकता ओव्हर व्हिडिओ करतो. ओव्हर व्हिडिओ मी दाखवतो कशा प्रकारे ओव्हर व्हिडिओ भावांनो. म्हणजे त्या ओव्हर व्हिडिओ आहे. पहिली बीट आहे भावांनो, पाहू शकता 6.28. तिथनं पुढचा कट करून टाकायचा भावांनो. तिथनं पुढे भावांनो आपल्याला फोटो अडकायचे आहेत. पाहू शकता तुम्ही हंडा ओळखत असाल तर कमेंट बॉक्स नक्की सांगा भावांनो. कोण आहे त्या मी सांगणार तुम्हाला भावांनो. कमेंट बॉक्स नक्की सांगा भावांनो. इंस्टाग्रामला आहेत, यूट्यूबला आहेत का तुमचं भावांनो. तुम्ही सांगा, मी सांगितले तुम्हाला कळून देईल भावांनो. त्यासाठी तुम्ही सांगा आता हे कुठं आहे ट्रेंडिंग. तुम्हाला पाहू शकता मी कशा प्रकारे फोटो एड करते भावांनो. अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटो एड करायचे भावांनो. पाहू शकता या प्रकारे मी कशा प्रकारे त्या प्रकारे व्हिडिओ मोठा बनवून व्हिडिओ मी पॉज करतो भावांनो. अशा प्रकारे सर्व फोटो एड करायचे. तर पाहू शकता भावांनो मी या प्रकारे अशा प्रकारे फोटो एड करते भावांनो. सिंपल पहिले बीटवर जायचं भावांनो. त्यानंतर सिंपल तुम्हाला ब्लॅक शॅडो पेन एड करायचे भावांनो. 1 मिनिट भावांनो, हे जे हटले भावांनो सांगून कशा प्रकारे आहे शॅडो पेन भावांनो. शॅडो पेन जी 1 मिनिट आहे भावांनो. पहिले आपली शॅडो पेन जे भावांनो. बॉर्डर पेन झाली भावांनो. बॉर्डर पेन एड करू भावांनो. आपल्या पहिले बेटवर गेल्यानंतर सिंपली प्लस क्लिक करून बघितलं आहे भावांनो कुठं शॅडो पेन जी. 1 सेकंद भावांनो. एक मिनिट पाऊस देते भावांनो. शॅडो पेन जी आपली सिंपल साईड जाऊन स्क्रीन करून भावांनो सिंपल बॉर्डर पेन जी या खालच्या साईडला घ्यायचं भावांनो. म्हणजे त्या खालच्या साईडला बरोबर सिंपली शर्ट बनवून घ्यायची भावांनो. त्यानंतर सिंपल याला जरा झूम करून भावांनो शॅडो पेन जीला वर घ्यायचं भावांनो. अशा त्या प्रकारे त्यानंतर सिंपली भावांनो मी चॅनलचा लोगो ॲड करतो भावांनो. तुमचा कोणता चॅनल असेल तुम्ही त्याचा लोगो ॲड करू शकता. पाहू शकता मी चॅनलचा लोगो ॲड करत आहे. एक मिनिट भावांनो. क्लिक करून शर्ट पकडून लिंक आहे. त्यानंतर भावांनो आपल्याला शेक व्हिडिओ ॲड करायचा भावांनो. बॅक घेऊन जायचं भावांनो. शेक व्हिडिओ जाऊन जो पहिला आहे तिथे कॉपी करायचं आहे. बीट मार्क द्यायचं भावांनो. आपल्या पहिल्या बीटवर जायचं भावांनो. सिंपल ते पेस्ट करायचं भावांनो. मी सांगतो ते पेस्ट करायचं भावांनो. त्या 2 3 4 5 6 7 आणि 8
पाहू शकता बघा 8 फोटोला शेवट पेस्ट करायचं भावांनो. त्यांचं बॅक येते भावांनो. जो हा शेक व्हिडिओ भावांनो तो इथून कॉपी करायचा आहे आणि जो 8 फोटो नंतर जे फोटो आहेत भावांनो सिंपल दाखवतो तुम्हाला मी. पाहू शकता यानंतर बघा इथे फोटो आहे. सिंपली शेवट तुम्हाला सर्व फोटोला हा व्हिडिओ ॲड करायचा भावांनो. जी मोठे फोटो त्याच्याकडे हा शेवट पेस्ट करायचा भावांनो. व्हिडिओ पॉज करतो सर्व शेवटला पेस्ट करतो. तर फक्त भावना या प्रकारे मी सर्व फोनला अशी ॲड केला आहे. सिंपल पहिले भेटू द्यायचे भावना आपल्याला. त्यानंतर तुम्हाला टेक्स्ट पेन ॲड करायची भावना. सांगतो कशा प्रकारे टेक्स्ट पेन आहे कसं टेक्स्ट पेनची आपली कुठे गेली भावना टेक्स्ट पेनची. तर 1 मिनिट भावना. पाहू या प्रकारे नाथ कॉल पेन झाली भावना. याला सिंपल झूम करायचं भावना. सिंपल भावना इथे सेट करायचं बरोबर मध्ये. शेवटपर्यंत ओढून घ्यायची भावना. सगळं समजायचं भावना. त्याच्यानंतर ते आपले एक त्या प्रकारे असं ॲड करायचं भावना. एवढी साईज घेऊन द्यायची भावना. ह्याला सिंपली आपल्याला पहिले बीट करून द्यायचं भावना. पाहू त्या प्रकारे त्यानंतर भावना आपला व्हिडिओ तयार झाला भावना. सिंपली थिएटरवर क्लिक करून भावना व्हिडिओ तुम्हाला ज्या रेशमी सेट एक्सपोर्ट करू शकता. धन्यवाद भावना पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.